स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती आवी प्लेयर टेम्पलेट्स. तुम्हाला पण असे व्हिडिओ बनवायचे असतील तर लवकरच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकन दाबा. आणि मी तुमचा दुसऱ्या व्हिडिओसारखा टेम्पलेटसारखा खूप वेळ घेणार नाही. मी थोडक्यातच तुम्हाला सांगणार आहे टेम्पलेट माझे कसे डाउनलोड करायचे. चला तर करूया व्हिडिओ स्टार्ट आपण आता. मी तुमचा काही फारसा असा वेळ घेणार नाही, काही एक 20 ते 30 सेकंदातच तुम्हाला सांगणार आहे की कसे माझ्यासारखे व्हिडिओ बनवायचे ते. प्रथमतः तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तिथे खाली लिहिलेलं असेल आवी प्लेयर टेम्पलेट, त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केलं का झायगल म्हणून एक वेबसाईट उघडेल, तिथे सेकंद पडतील. मग तिथे गेट लिंक केलं त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केलं का मग एक दोन वेळा बॅक घ्यायचं, मग परत एकदा व्हाईटमध्ये येईल गेट लिंक, तिथे क्लिक करायचं. क्लिक केलं का माझ्या गुगल ड्राईव्हर ओपन होईल, तो टेम्पलेट डाउनलोड तिथून करायचे. टेम्पलेट डाउनलोड केलं का आवी प्लेअरमध्ये ओपन करायचं. सेम माझ्यासारखे तुम्ही फोटो हे ॲड करू शकता तुमचे. ओके, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.